नमस्कार मित्रांनो, मी किशोर बुरघाटे. आपले सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या माय टेक्नो स्कूल या युट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पीपीटीला साऊंड इफेक्ट देणे किंवा पीपीटीला साऊंड इफेक्ट कसा द्यावा. संपूर्ण क्षेत्रामध्ये पीपीटीचा वाढता उपयोग पाहता पीपीटीला अधिक प्रभावी आणि परिणामकारक बनवण्याकरिता त्याला साऊंड इफेक्ट देणे गरजेचे आहे. पीपीटीमध्ये जिवंतपणा आणण्याकरिता एनिमेशन सोबतच साऊंड इफेक्ट दिल्यास पीपीटी अधिक परिणामकारक होते. साऊंड इफेक्टमुळे आपली पीपीटी अधिक दर्जेदार होण्यास मदत होते. तर आजच्या भागामध्ये आपण एनिमेशन इफेक्ट बरोबरच साऊंड इफेक्ट कशा प्रकारे द्यावे, त्यातील बारकावे आणि साऊंड इफेक्ट सोबत स्लाइड शो कशा प्रकारे प्रेझेंट करावा या संदर्भात माहिती बघणार आहोत. याआधी आपण जर माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया माझे युट्यूब चॅनल सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि नियमित नोटिफिकेशन मिळण्याकरता बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. यानंतर आपल्याला संगणकाच्या स्क्रीनवरती यायचं आहे. स्क्रीनवर आल्यानंतर आपल्याला मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटची एक नवीन फाईल क्रिएट करावी लागेल. आपण ती फाईल या ठिकाणी डेस्कटॉपवर सुद्धा क्रिएट करू शकतो. त्याकरता आपण आपल्या माऊसला राईट क्लिक करावे. राईट क्लिक केल्यानंतर या ठिकाणी न्यू हे ऑप्शन आहे, यामध्ये जावे. यामध्ये आपल्याला मायक्रोसॉफ्ट ऑफिसचे पर्याय दिसतील. त्यापैकी आपल्याला मायक्रोसॉफ्ट ऑफिस पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर बघा या ठिकाणी पॉवरपॉईंट प्रेझेंटेशनची नवीन फाईल क्रिएट झालेली आहे. आपल्याला ही फाईल ज्या गोष्टीसाठी तयार करायची असेल ते नाव आपण या फाईलला द्यावे. मला ही फाईल वर्ग दुसरी करता क्रिएट करायची म्हणून मी या ठिकाणी क्लास सेकंड अशा प्रकारे या ठिकाणी या फाईलला नाव दिलेले आहे. तर आपण अशा प्रकारे डेस्कटॉपवर किंवा कुठल्याही ड्राईव्हमध्ये ही फाईल क्रिएट करू शकता. या आधीच्या भागांमध्ये मी आपल्याला महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलेले आहे. तर यामध्ये अधिक वेळ न घालवता या आधी क्रिएट केलेल्या फाईलला ओपन करण्याकरता मी कम्प्युटर ऑप्शनमध्ये जात आहे. बघा या ठिकाणी डबल क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ड्राईव्ह ओपन होतील. यामध्ये मी जी ड्राईव्हमध्ये ती फाईल क्रिएट केली होती बघा या ठिकाणी आपल्याला दिसत असेल क्लास सेकंड. तर हिला ओपन करण्याकरता आपण या ठिकाणी डबल क्लिक करू शकतो किंवा या फाईलवर राईट क्लिक करून ओपन या पर्यायावर क्लिक करून सुद्धा आपण तिला ओपन करू शकतो. आपण आपल्या कम्प्युटरमध्ये फाईल किंवा प्रेझेंटेशन या ठिकाणी ओपन करून घ्यावे. बघा प्रेझेंटेशन ओपन होत आहे. आपण या आधीच्या दोन भागांमध्ये प्रेझेंटेशन कशा प्रकारे तयार करावं, इन्सर्ट इमेज, एडिटिंग आणि सोबतच एनिमेटेड इफेक्ट कशा प्रकारे द्यावे या संदर्भात माहिती बघितली आहे. तर आजच्या भागामध्ये आपण साऊंड इफेक्ट कशा प्रकारे द्यावा या संदर्भात माहिती बघणार आहोत. साऊंड इफेक्ट देत असताना आपल्याला दोन बाबी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. यामध्ये साऊंड इफेक्ट आपल्याला दोन प्रकारचे द्यायचे आहे. त्यामध्ये पहिला भाग म्हणजे या ठिकाणी डाव्या बाजूला दिसत असलेल्या स्लाइड. तर आपण त्याला ज्याप्रमाणे एनिमेशन इफेक्ट म्हणजेच एनिमेटेड इफेक्ट देत असतो त्याच प्रकारे त्यांना साऊंड इफेक्ट सुद्धा देता येत असतो. साऊंड इफेक्ट देण्याकरिता सर्वप्रथम त्या स्लाइडला एनिमेटेड इफेक्ट दिलेला असला पाहिजे, तेव्हाच आपण त्या स्लाइडला साऊंड इफेक्ट देऊ शकतो. बघा त्याकरता आपण पहिल्या स्लाइडला सिलेक्ट करूया. सिलेक्ट करण्याकरता त्यावर आपल्याला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर बघा वरच्या बाजूला बरेचसे पर्याय आपल्याला दिसतील. त्यापैकी एनिमेशन या पर्यायामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसत असेल की या बाजूला हे जे बॉक्स आहे हे म्हणजे एनिमेशन इफेक्ट आहे. या संदर्भात आपण आधीच्या भागामध्ये माहिती घेतलेली आहे. तर अशा प्रकारे आपण स्लाइडला एनिमेशन इफेक्ट दिल्यानंतर आपण त्याला साऊंड इफेक्ट देऊ शकतो. आता साऊंड इफेक्ट कसा द्यावा, तर बघा या ठिकाणी उजव्या बाजूला ट्रान्झिशन साऊंड अशा प्रकारचा पर्याय उपलब्ध झालेला आहे. बघा यावर क्लिक केल्यानंतर खालच्या बाजूला एक मेसेज आपल्याला आलेला दिसत असेल की ट्रान्झिशन साऊंड म्हणजेच आपण देत असलेला ट्रान्झिशन साऊंड या ठिकाणी जी स्लाइड शो होत आहे किंवा जे स्लाइड प्रेझेंट होत आहे त्या स्लाइडला दिल्या जाईल. यानंतर आपण संपूर्ण स्लाइडला कशा प्रकारे साऊंड इफेक्ट द्यावा ते बघणार आहोत. त्याआधी आपण सिलेक्ट केलेल्या या साइडला कशा प्रकारे साऊंड इफेक्ट द्यावा ते बघूया. या ठिकाणी असलेल्या बॉक्स मधील एरोवर आपण क्लिक करूया आणि यामध्ये आपल्याला दिसत असेल की बरेचसे इफेक्ट या ठिकाणी ओपन झालेले आहे. या ठिकाणी दिसत असलेले आपल्याला ही संपूर्ण नावे म्हणजेच ट्रान्झिशन किंवा एनिमेशन इफेक्टला वापरण्यात येणारे साऊंड आहे. आपण त्या साऊंडवर माऊसचा एरो घेऊन गेल्याबरोबर आपल्याला तो साऊंड विथ इफेक्ट कशा प्रकारे असेल याची जाणीव आपल्याला या ठिकाणी होईल. बघा आपल्याला आवाज आला असेल एरो वेव्ह. बघा वाइंड म्हणजेच हवेसारखा आवाज या ठिकाणी त्या बघा टाळ्यांचा आवाज, फ्रीज, कॅश रजिस्टर. तर अशा प्रकारे बरेचसे साऊंड आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. यापैकी आपण आपल्या आवडीप्रमाणे जो साऊंड इफेक्ट आपल्याला स्लाइडला द्यायचा आहे तो सिलेक्ट करून घ्यावा. बघा मी या ठिकाणी एक साऊंड सिलेक्ट करणार आहे. साऊंड सिलेक्ट करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचं आहे की आपली स्लाइड ही कुठल्या विषयाला अनुसरून आहे त्या विषयाच्या अनुषंगाने आपण शक्यतो या ठिकाणी साऊंड सिलेक्ट करावा. त्याकरता बघा मी या ठिकाणी हा साऊंडवर क्लिक करत आहे आणि हा साऊंड या ठिकाणी सिलेक्ट झालेला आहे. आता तो साऊंड या ठिकाणी सेट झालेला आहे किंवा नाही
हे बघण्याकरता बघा या ठिकाणी डाव्या बाजूला प्रिव्ह्यू अशा प्रकारचा एक ऑप्शन आहे. या प्रिव्ह्यू ऑप्शनवर आपण क्लिक करावे. क्लिक केल्याबरोबर आपल्याला तो साऊंड आणि त्याला दिलेला आपण ॲनिमेशन इफेक्ट हे आपल्या समोर प्रेझेंट व्हायला सुरुवात होईल. बघा या ठिकाणी मी क्लिक करीत आहे. आपल्याला आवाज आलेला असेल आणि यानंतर ज्या प्रकारचे ॲनिमेटेड इफेक्ट या ठिकाणी दिले होते त्या प्रकारचे इफेक्ट आपल्याला या ठिकाणी दिसत असते. म्हणजेच प्रत्येक साईडला दिलेला इफेक्ट हा व्यवस्थितरित्या सेट झाला किंवा नाही हे आपण याच ठिकाणी बघू शकतो. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक स्लाइडला वेगवेगळ्या प्रकारे जे साऊंड इफेक्ट आहे त्याला आपण ट्रान्झिशन साऊंड इफेक्ट म्हणूया, तर ते आपण देऊ शकतो. बघा आता मी सेकंड स्लाइडवर क्लिक करीत आहे. यानंतर आपण सेकंड स्लाइडला साऊंड इफेक्ट देऊया. त्याकरता पुन्हा या बॉक्समध्ये क्लिक करूया आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी दुसरा एखादा पर्याय आपण सिलेक्ट करूया. बघा मी या ठिकाणी हा दुसरा साऊंड इफेक्ट सिलेक्ट करीत आहे आणि त्यावर क्लिक करीत आहे. क्लिक केल्यानंतर तो सुद्धा इफेक्ट या ठिकाणी आला किंवा नाही हे पाहण्याकरता प्रिव्ह्यूवर क्लिक करूया. बघा प्रिव्ह्यूवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तो साऊंड इफेक्ट या ठिकाणी लागलेला दिसेल आणि जी पीपीटी ॲनिमेशन इफेक्ट आहे ते सुद्धा या ठिकाणी प्रेझेंट व्हायला सुरुवात झालेली आपल्याला दिसत असेल. त्यानंतर तिसऱ्या स्लाइडला सिलेक्ट करूया. पुन्हा या ठिकाणी साऊंडमध्ये जाऊया आणि या ठिकाणावरून नवीन साऊंड आपण सिलेक्ट करूया. अशा प्रकारे आपण चौथ्या स्लाइडला क्लिक करूया. या ठिकाणी साऊंडमध्ये क्लिक करून पुन्हा एक वाईन अशा प्रकारचा इफेक्ट साऊंड इफेक्ट आपण देऊया. तर प्रत्येक स्लाइडला आपण या ठिकाणी साऊंड इफेक्ट दिलेला आहे. आपण संपूर्ण प्रेझेंटेशन न पाहता या ठिकाणी फक्त आपण दिलेला साऊंड इफेक्ट चेक करूया. बघा पहिल्या स्लाइडला अशा प्रकारे, दुसऱ्या स्लाइडला चेक करूया प्रिव्ह्यू अशा प्रकारे, तिसऱ्या स्लाइडला अशा प्रकारे आणि चौथ्या स्लाइडला अशा प्रकारे. तर आपण या ठिकाणी आपल्या लक्षात आलं असेल की आपण चारही स्लाइडला कशा प्रकारे साऊंड इफेक्ट या ठिकाणी दिला आणि तो कशा प्रकारे या ठिकाणी चेक केला. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण सर्वप्रथम स्लाइडला साऊंड इफेक्ट द्यावे. आणखी या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो की एकदाच सर्व स्लाइडला जर आपल्याला एकच साऊंड इफेक्ट द्यायचा असेल तर आपण या ठिकाणी या संपूर्ण स्लाइड सिलेक्ट करून घ्याव्या. आपण कंट्रोल ए करून संपूर्ण स्लाइड सिलेक्ट करू शकता किंवा कंट्रोल की दाबून प्रत्येक स्लाइडवर माऊसने अशा प्रकारे क्लिक करून त्या स्लाइड सिलेक्ट करू शकता. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी ट्रान्झिशन साऊंडमध्ये जावे आणि आवडीप्रमाणे एखादा साऊंड या ठिकाणी सिलेक्ट करावा. मी या ठिकाणी हा साऊंड सिलेक्ट करीत आहे. सिलेक्ट केल्यानंतर तो संपूर्ण स्लाइडला या ठिकाणी अप्लाय झालेला आपल्याला दिसेल. तर अशा प्रकारे सुद्धा आपण संपूर्ण स्लाइडला एकदाच साऊंड इफेक्ट देऊ शकतो. आपण त्याचा प्रिव्ह्यू बघू शकता. बघा पहिल्या स्लाइडवर क्लिक करूया. अशा प्रकारे सेकंड, थर्ड आणि फोर्थ. तर अशा प्रकारे आपण चारही स्लाइडला या ठिकाणी साऊंड इफेक्ट देऊ शकतो. यानंतर आपण या स्लाइडमधील टेक्स्ट आणि इमेजला कशा प्रकारे साऊंड इफेक्ट द्यावे ते बघणार आहोत. त्याकरता आपण प्रथम स्लाइड सिलेक्ट करावी. स्लाइड सिलेक्ट केल्यानंतर यावर टाईप केलेलं आपण जे टेक्स्ट आहे यावर क्लिक करावे. बघा या ठिकाणी काहीतरी माहिती आपण लिहिलेली आहे आपल्याला दिसत असेल. मी त्यावर क्लिक करीत आहे. क्लिक केल्यानंतर ते लिहिलेलं मॅटर या ठिकाणी सिलेक्ट होत असतं आणि या मॅटरला आता आपण साऊंड इफेक्ट कशा प्रकारे द्यावा ते बघणार आहोत. याआधी स्लाइडमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम या टेक्स्टला म्हणजे या ठिकाणी लिहिलेल्या मॅटरला ॲनिमेशन इफेक्ट देणे गरजेचं आहे. कारण आपण देत असलेला साऊंड इफेक्ट हा त्या ॲनिमेशनला दिला जात असतो. म्हणून त्याकरता या स्लाइडमधील वर्ड मॅटर असेल किंवा इमेज असेल तर याला ॲनिमेशन इफेक्ट दिलेले असले पाहिजे. बघा या ठिकाणी आपण प्रिव्ह्यू करून चेक करूया. हा स्लाइड साऊंड आहे आणि या ठिकाणी आपल्याला जे दिसत आहे ते ॲनिमेशन इफेक्ट आहे. आपण ॲनिमेशन इफेक्ट या ठिकाणी संपूर्ण चित्राला त्यामधील वर्डला दिलेला आहे. तर आता यामधील वर्डला आणि इमेजला कशा प्रकारे साऊंड द्यावा ते आपण बघणार आहोत. पहिल्या स्लाइडवर मी क्लिक करीत आहे. त्यानंतर टाईप केलेल्या मॅटरवर मी क्लिक करीत आहे आणि यानंतर या ठिकाणी बघा ॲनिमेशन या टॅबमध्ये आपण आहोत आणि यामधील या ठिकाणी आपल्याला दिसत असलेल्या कस्टम ॲनिमेशन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर बघा उजव्या बाजूला कस्टम ॲनिमेशन अशा प्रकारचा एक बॉक्स ओपन झालेला आहे आणि या पर्यायामधूनच आपण याआधी ॲनिमेशन इफेक्ट दिले होते. आपण जे ॲनिमेशन इफेक्ट या ठिकाणी पहिल्या स्लाइडला दिलेले होते ते या ठिकाणी आपल्याला अनुक्रमे आलेले दिसतील 1, 2, 3. बघा या ठिकाणी सुद्धा ते क्रमांक आपल्याला दिसतील 1, 2 आणि 3. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणून इफेक्ट रिमूव्ह करून पुन्हा नव्याने या ठिकाणी इफेक्ट देऊ शकता. तर आता आपण साऊंड इफेक्ट कशा प्रकारे द्यावे त्याकरता ॲनिमेशन इफेक्ट दिल्यानंतर याला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी पहिला इफेक्ट आपण ज्या शब्दाला दिला होता त्या शब्दाचा क्रमांक, त्याला दिलेला इफेक्ट आणि त्याचे टायटल या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी बघा एक एरो आपल्याला दिसत असेल त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी
इफेक्ट ऑप्शन आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे एक बॉक्स ओपन झालेला आपल्याला दिसेल की ज्यामध्ये साऊंड हा पर्याय आपल्याला दिसत असेल. आणि या ठिकाणी यामध्ये सुद्धा एक ॲरो आहे आणि एक ड्रॉप डाऊन बॉक्स ओपन झालेला आपल्याला दिसत असेल. यामध्ये बरेचसे साऊंड इफेक्ट आपल्याला दिसत असतील. याआधी आपण स्लाइडला वरच्या बाजूच्या पर्यायामधून ट्रान्झिशन साऊंड इफेक्ट दिले, परंतु वर्ड आणि इमेजला साऊंड इफेक्ट देत असताना ते या ठिकाणावर आपल्याला सिलेक्ट करावे लागतील. तर आपण यापैकी आवडीप्रमाणे एखादा साऊंड सिलेक्ट करूया आणि त्याला अप्लाय करून बघूया. बघा, मी एका हमर साऊंड सिलेक्ट करीत आहे आणि याला या ठिकाणी ओके करीत आहे. तर तुम्हाला जाणवलं असेल की तो साऊंड इफेक्ट कशा प्रकारे या शब्दाला आलेला आहे. आपल्याला चेंज करायचं असेल तर पुन्हा त्या ठिकाणी आपण क्लिक करावे, इफेक्ट ऑप्शनमध्ये जावे आणि या ठिकाणावरून साऊंड चेंज करू शकता. बघा, या ठिकाणी मी कॅमेरा ऑप्शन घेत आहे आणि ओके करत आहे. तर अशा प्रकारे हा साऊंड इफेक्ट या शब्दाला लागलेला आपल्याला दिसेल. त्याचप्रकारे आपण दुसऱ्या पर्यायावर क्लिक करूया. त्यानंतर या ठिकाणी ॲरोवर क्लिक करूया, पुन्हा इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊया आणि या ठिकाणावरून एखादा साऊंड आपण पुन्हा सिलेक्ट करूया अशा प्रकारे. तर तो साऊंड इफेक्ट अशा प्रकारे आपल्या या वाक्याला लागलेला. त्यानंतर तिसऱ्या पर्यायाला सिलेक्ट करूया, या ठिकाणी क्लिक करूया, इफेक्ट ऑप्शनमध्ये जाऊया आणि यामधून त्याकरता सुद्धा एक छानसा साऊंड आपण सिलेक्ट करूया अशा प्रकारे आपण पहिल्या स्लाइडमधील संपूर्ण ऑप्शनला साऊंड इफेक्ट दिलेला आहे. आता हा साऊंड इफेक्ट अप्लाय झाला किंवा नाही ते चेक करण्याकरता या ठिकाणी याआधी सांगितल्याप्रमाणे प्रिव्ह्यू हा पर्याय आपल्याला दिसत असेल त्यावर क्लिक करून आपण साऊंड इफेक्ट चेक करू शकता. बघा, मी या ठिकाणी क्लिक करीत आहे. तर अशा प्रकारे अतिशय सुंदर साऊंड इफेक्ट आपल्या प्रेझेंटेशनला देऊ शकतो आणि आपले प्रेझेंटेशन अधिक आकर्षक आणि प्रभावी बनवू शकतो. त्यानंतर सेकंड स्लाइडवर क्लिक करूया. या ठिकाणी आपण अॅनिमेशन इफेक्ट दिलेले आहेत, या बाजूला आपल्याला दिसत असेल. त्याकरता पहिल्या पर्यायावर मी क्लिक करतो, पुन्हा या ॲरोमध्ये जातो, इफेक्ट आणि साऊंड इफेक्ट या ऑप्शनवर क्लिक करून तर अशा प्रकारे हुश हा साऊंड मी या ठिकाणी सिलेक्ट करीत आहे. तर तो अशा प्रकारे या ठिकाणी प्ले झालेला दिसेल. यानंतर या इमेजला सिलेक्ट करूया आणि सेम अशा प्रकारेच या इमेजला सुद्धा आपण साऊंड इफेक्ट देऊ शकतो. परंतु मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की सपोज जर आपल्याकडे प्राण्यांच्या आवाजाचे साऊंड असतील, या ठिकाणी बघा डॉग, काऊ आणि बफेलो म्हणजेच म्हैस, कुत्रा आणि गाय अशा प्रकारचे प्राणी या ठिकाणी मी दिलेले आहेत. या प्राण्यांचे आवाज जर आपल्याकडे असतील तर ते आवाज सुद्धा आपण सिलेक्ट करून या चित्रांना देऊ शकता. तर ही एक महत्त्वाची बाब या ठिकाणी तुम्हाला मला सांगायची होती. त्याकरता या इमेजला सिलेक्ट करावे, याच पर्यायामध्ये जावे, इफेक्ट साऊंडमध्ये जावे आणि या ठिकाणी या पर्यायामध्ये सगळ्यात खालच्या बाजूला अदर साऊंड आहे यावर क्लिक करावे आणि अदर साऊंड यावर क्लिक केल्यानंतर आपल्या गॅलरीमधील किंवा ज्या ड्राईव्हमध्ये तुम्ही ते साऊंड डाउनलोड केले असतील तर ते डाउनलोड केलेले साऊंड तुम्ही या ठिकाणावरून सिलेक्ट करू शकता आणि त्याला अशा प्रकारे ओके करून या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर तशा प्रकारचे साऊंड आपल्याकडे आपण सेव्ह करून घ्यावे म्हणजे अधिक परिणामकारकता आपल्या पीपीटीला येईल आणि या ठिकाणी ओके करावे. अशा प्रकारे तो साऊंड इफेक्ट या ठिकाणी लागलेला असेल. म्हैस असेल, म्हैसचे हंबरणे, कुत्र्याचे भुंकणे आणि गायीचे सुद्धा हंबरणे या ठिकाणी आपण अशा प्रकारचे आवाज साऊंड त्याला देऊ शकतो. आणि चित्र असेल तर या चित्राला सिलेक्ट करून आपण त्याला चित्राप्रमाणे आवाज किंवा तशा प्रकारचा इफेक्ट आपण त्याला देऊ शकतो. आता याला आपण या चित्राला सिलेक्ट केलेला आहे तर विंड म्हणजेच इयर, हवा, त्या चित्राला साजेसे अशा प्रकारचे इफेक्ट आपण त्याला द्यावे. यानंतर थर्ड स्लाइडवर जाऊया आणि वर दिल्याप्रमाणेच या ठिकाणी सुद्धा साऊंड आपण सिलेक्ट करूया. मी संपूर्ण प्रक्रिया या ठिकाणी पूर्ण करतो. तर मी या ठिकाणी स्लाइडमधील चित्र आणि शब्दांना साऊंड इफेक्ट दिलेला आहे. यानंतर शेवटच्या स्लाइडवर आपण क्लिक करूया आणि या ठिकाणी असलेला जो धन्यवाद हा शब्द आहे याला सुद्धा एक साऊंड देऊया. अशा प्रकारे आपण अतिशय आनंददायी पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण स्लाइड मधील आवश्यक गोष्टीला अतिशय छान छान प्रकारे साऊंड इफेक्ट देऊ शकता. तर यामध्ये तुम्हाला जाताना मी एक शेवटी महत्त्वपूर्ण माहिती सांगतो. त्याकरता मी या खालील वाक्याला सिलेक्ट करीत आहे, यामधील इफेक्ट ऑप्शनमध्ये जात आहे आणि या ठिकाणी बघा आपल्याला 3 पर्याय दिसतील. एक साऊंड आहे, नंतर आफ्टर ॲनिमेशन आहे, त्यानंतर ॲनिमेट टेक्स्ट आहे. यामध्ये आपल्याला दिसत असेल ऑल ॲट वन्स, बाय वर्ड आणि बाय लेटर
म्हणजे आपण एकदाच एका वाक्याला साऊंड इफेक्ट देऊ शकतो, त्यामधील शब्दाला देऊ शकतो आणि त्यामधील अक्षरांना सुद्धा देऊ शकतो. तर आपण यामध्ये बाय वर्ड हा ऑप्शन सिलेक्ट करूया आणि त्याला ओके करूया. आपल्याला जाणवलं असेल की प्रत्येक शब्दाला साऊंड इफेक्ट या ठिकाणी अप्लाय झालेला आहे. शेवटी जाताना आपण तयार केलेल्या या साऊंड इफेक्ट विथ पीपीटीचा स्लाइड शो बघूया. त्याकरता खालच्या बाजूला स्लाइड शो पर्याय आहे, यावर क्लिक करूया आणि संपूर्ण साऊंड या ठिकाणी आपण चेक करूया. अशा प्रकारे प्रत्येक साऊंड या ठिकाणी आपल्याला आलेला दिसेल. बफेलो म्हणजे म्हैस, अम्ब्रेला म्हणजे छत्री. अतिशय इफेक्टिव्ह आपण प्रेझेंटेशन हे विद्यार्थ्यांसमोर करू शकता आणि प्रभावीपणे शिक्षणामध्ये या तंत्रज्ञानाचा आपण उपयोग करू शकता. स्वतःचा साऊंड सुद्धा देऊ शकता, डाउनलोड केलेले साऊंड सुद्धा या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. तर एक वेगळा आनंद विद्यार्थ्यांना मिळेल. एक नाविन्यपूर्ण प्रेझेंटेशन आपण विद्यार्थ्यांसमोर करू शकू. साऊंड बघा, आपण डबल क्लिक करून ते प्रेझेंटेशन या ठिकाणी बंद करू शकता. तर मित्रांनो, आज आपण पीपीटीला साऊंड इफेक्ट कशा प्रकारे द्यावे आणि साऊंड इफेक्ट मध्ये स्लाइडला साऊंड इफेक्ट, त्यामधील वर्ड आणि इमेजला साऊंड इफेक्ट, आपल्या गॅलरीमधील सेव्ह असलेले साऊंड इफेक्ट, अशा प्रकारे 4 ते 5 प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने आपण साऊंड इफेक्ट कसे द्यावे या संदर्भात सखोल माहिती बघितली आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा आणि एक लाईक नक्की करा. पीपीटी संदर्भात आपल्या काही शंका असतील, काही अडचणी असतील तर मला कमेंट्स करा. मी तुमच्या समस्या नक्की सॉल्व्ह करणार. पुन्हा भेटूया यानंतरच्या भागामध्ये एक नाविन्यपूर्ण माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.